श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः। ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतम गगन सदृशम तत्वमस्यादि लक्ष्यम एकम नित्यम विमलम अचलम सर्वदे साक्षिभूतम भावातीतम त्रिगुण रहितम सद्गुरुम तम नमामि। ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र स्वास्थ्यवदनम कंठाटोपिचमाला दंड कमंडलुधर कटंक रक्षक त्रिगुण रहित त्रैलोकपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगी श्री स्वामी समर्थ अवतार धारक पैमा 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 आता करूया प्रार्थना। जय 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 अगरना परात्परा कविल सदना ब्रह्मानंद अतिवर्या जय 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 पुराण पुरुष लुकपाला सर्वेश अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंद्या जगत गुरु सुखधाम निवासी सर साक्षी गुरुनालय वृद्ध जनताराय अनंत प्रेरणासी। तू अग्नि तू पवन तू आकाश तू जीवन तुझी वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तुझ पै तू विष्णु आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक पालादि समग्र तू सूर्य प्रेरणासी। करता आणि करवी तू सवी आणि होता दाता आणि देवीपिता तू समर्था निश्चय जंगम आणि स्थिर तुझे व्यापिले समग्र तुझला आदि आदि मध्यग्र कोटिन्य सेवादा असनीय निर्गुण रूपे नटला असे सगुण ज्ञाता आणि ज्ञान तुझे एक विशेषा वेदांचा तर्क चाचणी शस्त्रांत नावरे विष्णु शंकर एक सरे कुंडी चाले सर्व ही मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती शस्त्र मुख्य निषेधे शिंगला ख्याती वर्णिता दृढ ठेवला चरणी माता रक्षा मत्सी समर्था कृपा कडाक्ष दिननाथा दासाकडे पावे आता इतकी प्रार्थना अनाविजी आपला मन कृपा समित्रिया मीना आश्रय दे जैसे देव पाप दापाने देण्य सर्व जाव निरसन हिय लोके सौके देवन परलोक साधन करवावी दुसरा भव सागर याची पाव पहिले तीर तिन्नाम तरणी साचर प्राप्त उमसला ते आशा मनीष तृष्णा कल्पना निवासना भ्रांती बुली नाना न बाध तुझ्या कृपे किती वर्ण आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञानती मेर निरसन ज्ञानात कर दे प्रगट पई शांती मनी सदा वस रुखा विमान नस सदा समाधान वस तुझ्या कृपे नियंत्री भव दुःखे निरस तुझ्या भजन चित्त वसु रुथा विषयांचे नसो वासनाय मनाते सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तिन्ही हो सुगम दुर्गम जो भव पंत व्यवहारी वर्तता न पड भ्रांती चित्ता अंगिनी आवी असतता सत्यविजय सर्वदा आपत्या वर्गाचे पोषण न्याय मार्ग अवलंबन इतके द्यावे वरदान कृपा करणे समर्थ असं निया संसारात प्राचीन तव नाम अमृत प्रपंच आणि परमार्थ तिने सुगमच लागी करता आणि करविता तुझी एक स्वामीनाथा माझी आठाई वार्ता मी पणाची नसेची गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णु गुरुर देयो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः। श्री स्वामी समर्थ महाराज की जय। एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप। श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज जय। श्री स्वामी समर्थ गुरुमौली आदरणीय दादासाहेबांना स्मरण करून आपण स्वामी चरित्राचा पहिला अध्याय प्रारंभ करत आहोत। श्री स्वामी समर्थ अध्याय पहिला। श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अकलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः। ब्रह्मानंदं परम सुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगन सदृशं तत्त्वमस्यादि लक्ष्यं एकं नित्यं विमलं अचलं सर्वदे साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ओं रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहासवदन कंदाटोपि चमाला दंडकमंडलुधर कटंक रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतार धारक पैमां पैमां पैमां। जय जय क्षीरसागर विलास माया चक्र चालका विनाशा शेषेना अनंत वेशा अनमातीतानंता जो सकळ विश्वासा जनित्या समुद्र कन्या जाचिकांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमोदया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरश धरा गमलीला जयाची दया मंगला साष्टांग नमन गुरुनी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होय। जिचा वर प्रसाद मिळता मूढ पंडित होती तथा सकळ काव्यार्थे दादा ती ब्रह्मसुतान मेली। जो अज्ञान तिमिरनाशक अविद्या कारण छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवी असी माता पितर तैसेचे श्रेष्ठ गुरुवर्य चिरणीतांच्या नमस्कार वारंवार साष्टांग। ब्रह्मा विष्णु महेश्वर दिनी देवांचा अवतार लीला विग्रह त्रिकुमार दत्तात्रेय मेला धर्म संस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध विष्णटे जगतपतीचे कर्तव्य मग येते अवतार प्रत्यक्ष दुका त्रिकुमार कुमार अकलकोटी साचार प्रसिद्धाला स्वामी रूपे कोठे आणि कोणत्या काळी कुणा जातीत कोणत्या गोकुळी कोण वर्णाश्रम धर्मगुळी कुणा सेकडे ना ते स्वामी नामे मासिद अकलकोटी झाले प्रसिद्ध चिमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले त्यासी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडून आपला विख्यात नाही माझे नाही गावे अची उजिले करता आणि करविता तुझी एक स्वामीनाथ माझे आठाई वार्ता मी पणा चिनसेची ऐसे एकुणी असती संत श्री स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देते वरदस्ती करुणी आता नमुसा दुरुंद जास नाही भेदा भेद ते स्वात्म सुखी आनंदमय सुदुदित राहते। व्यास वाल्मिक महात्म्यांनी बौद्ध ग्रंथ रचले ज्यांनी वारंवार त्यांच्या चरणी नमन माझे साष्टांग। कवी कुलमुकुटावतंस नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्य रचना विशेष प्रिय जगी झाली श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथ रचना पाहून ज्ञाते ही डोलविती मान त्यांचे चरण मेले ईश्वरनी जडले चित्त ऐसे तुकाराम अधिक भक्त ग्रंथारंभी दयानिमित वरप्रसादा कारणी अहो तुम्ही संतजनी मसदिनावरी कृपा करुणी आपण हृदय सरावणी ग्रंथ रचना करवावी आता करू नमन जिका श्रुते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बसले परी हे अमृत जाणून आदर धरावा जे श्रवणी असे माझे असंस्कृतवाणी ती इकडे न पावे
स्वामी चालीला भूत अस्थि प्रसिद्ध लोकांत त्या सर्व वरिदा ग्रंथ पसरेल समुद्र सा त्या मोदित दिन पायी अमल मुक्ता फळी घेतली गाई द्याव या मानसज्ञा हे हनुमान काही करावा इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत आद्रे भक्त परिसोत प्रथम अध्यायी गुढहा इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरणं नाम प्रथम अध्याय गुढहा श्री शंकरार्पणमस्तु श्री श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तु। अध्याय दुसरा श्री गणेशाय नमः। कामना धरून जे बचते होय त्यांचे मनोरूप करते तैसे जे निष्काम भक्तां प्रते कैवल्य प्राप्ती होत असे। अक्कल गोडा माझारी राचा पामोदी याची घरी बसते समर्थांचे सारे भक्त मंडळी वेष्टित। साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धुरी दर्शनाचा पाचला त्याच दिवशी साचा आदर त्याचा केला की त्याच एक बारसी आला होता दर्शनासी देण्यापूर्वी म्हणजे सी महाराजांनी सुचविले तीन खुर्च्या आणून बाहेरी मांडा म्हणते एक हरी दुघासी बसणे दोरी तिसरे हरी बसले आपण पाहुणी समर्थांचे तेज उभयंदासी वाटले चोज साहेबाने प्रश्न केला सहज आपण आलं कुठनी स्वामीने आसमु करणे उत्तर दिले त्या लागुनी आम्ही करते म्हणतुनी प्रथम आरंभी गालो मग पहिली कलकत्ता शहर दुसरी नगरी देखील यापूर्व बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला घेतले गालीचे दर्शन पाहिले गंगा तटाक पाहून नाना तीर्थ हिंडवण हरिद्वारा प्रती गेलो पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तीर्थ समग्र ऐशाची केली मग तेथे सहज गती पाचलो गोदा तटाका प्रती जेची महाप्रख्याती पुराणांतर वर नेली केले गोदावरीचे स्थान सगळे पाहिली परम पाहून काही दिवस फिरणा हैदराबाद इस्पातलो येऊन या मंगळ वेड्यास बहुत दिवस केला वास मग येऊन पंढरपूर असं स्वच्छेने तेथे राहिलो तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले आमच्या अंतर काही दिवस राहिलो तेथून स्वच्छेने केवळ मग पाहिले मोहळ देश किंडणी सगळं सोलापुरी पातलं तेथे आम्ही काही महिने वास केला स्वच्छेने अकलकोटा प्रती येणे तिथून असं आले तईपासून या नगरात आनंद यावून अंत ऐसे आमचे सकल वृत्त असे मुळापासून द्वादश वर्षी मंगळ वेड्याप्रती राहिले स्वामीराजती बरी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांचे न झाले दर्शन आहे साधू दिगंब लीला विग्रहते वर्य कमरेवर ठेवणे कर दर्शन दिले त्यासी इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संबंध आनंद भक्त परिसोत द्वितीय अध्याय गुढहा इति श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीय अध्याय श्री रसु शुभमस्सु। अध्याय तिसरा श्री गणेशाय नमः। धन्य धन्य त्या जपते स्वामी चरण ज्यांची भक्ती त्यासे नाही पुनरावृत्ती पदपावती कबिल्ल निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविदे काही वर्षे करणे व्यस्ते मंगळ बेडी सुडिले मोळा माझे वास्तव्य करता आपाटोळ चाली भक्त तिथेचे साकल रुते अल्पमती खेवी वरणू सवे घेऊन स्वामी से टोळ जाती अकलकोटासी अर्ध मार्गावर टोळासी मागे पडेल परत नि भाग पडे टोळ गेल्या परतोनी स्वामी चालले उठून बहुत वर्जले सेवकांनी परिणच मानले त्या तिथून या निघाले अकलकोटा प्रती आले ग्रामदारी बसले ते रक्षचे तेथे कवी देवता दुखरी त्यांची तट परी काय चमत्कार पाहता मा सिद्ध समजला पूर्व पुण्याचे निषेधे आले सोळापाचे गृहप्रती स्वामी सिद्धानंद शर मृती सोळापा गृहादर योग यागादी काही सोळापाने केले नाही बरी भक्ती सभाई स्वामी आले सज्ञाते त्याची देखून या भक्ती स्वामी तेथे भजन करते तेव्हा सोळापाचे चेते आनंद झाला भूसळ तई पासरी त्यांचे घरी राहिले स्वामी अवतारी दिवसेंदिवस चाकरे सोळापा घरी अधिकाधिक तेव्हा राजपदाधिकारी मालोजी राजगादीवरी दक्ष असे कारभारी परमज्ञानी असते जे सोळापाचे गृहप्रती आले कुणी एक येते लोका चमत्कार दावे दे गावात मात पसरले लोका माझे पसरले मात नृपा सिकळला वृत्तांत की आपल्या नगरांत येते विकत पातले वार्ता ऐसे कुणी राव बोलला काय वाणी गावात येते येऊने फार दिवस झाले परी आमाश्रुतबाई आजवरे झाले नाही आता जाऊने लवलाय भेटते येते वर्या परी केवळ अंतर त्यांनी ऐसी वार्ता ऐकली गाणी सत्य तरी येऊन आताच देती दर्शना रामुखातून निवाणी निघाली तुझी ती मूर्ती पुढे ठेली सकल सभा चकित झाली मती गंगली रायाची कोण पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी भक्ती बळून गेली तरी चरणी भक्ती जडली तई सकळ सभा आनंदली समस्ती पावले वंदिले षोडशोपचारे पोचले स्वामी मूर्ती नृपताये इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत प्रेमळ भक्त परिसत तृतीयाध्याय गुढहा श्री स्वामी राजार्पणमस्तु श्री रसु शुभम भवतु इति श्री स्वामी चरित्र सारामृते अक्कलकोट नगर प्रवेशे तृतीयाध्याय। अध्याय चौथा श्री गणेशाय नमः। स्वामी नामाचा जप करता चारी पुरुषार्थ ऐकता स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल गदा द्यायच्या अंती अकलकोटी आली ती कृपराया दर्शन देते सचिन राहते दयापुरी सोळा पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामी राव हे त्याचे सुकृत पूर्व नित्य सेवा घडे त्या
सोळा पाचे सद्गुणी कांता ती केवळ पतिव्रता सुदे चित्त आनंद स्वामी सेवेचा स्वामी केवळ ईश्वर मूर्ती देश दिशी झाले का ती भूत लोक दर्शन आहे ती कामना चिती धरुणी कोणी संपत्ती कारणे कोणी माती संताने वावे म्हणून अलग्ने ती दुर्देशा होणे शरीर भोगे कष्टले संसार तापे तप्त झाली मायामय पसरते फसले झाले किती एक भक्त अंतरी जे जे चिती ते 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 राजपूर्वदी दृढ चरणी ज्यांचे भक्ते त्यास होती कल्पद्रु जे का निंद कुटील दया शास्त्र केवळ नासिकाम्रते तत्काळ योग्य शासन करता दे कोणी दोन संन्यासी आले अकलकोटासी असून म्हणते जनासी ढोंग्याच्या नादी लागला हा स्वामी नवी ढोंगी जो नाना भोग भोगी साधू लक्षण्याच्या अंगी कोणते उपसत असे ऐसे त्यांनी निंदिले स्मरताने अंतरी जाणले जेव्हा ते भेटीस आले तेव्हा केले नवलीक एका भक्ताच्या घरी पाचले समर्थांची स्वारी तेही दोघे विचारी होते बरोबरी संन्यासी तेथे या तिन्ही मूर्ती बसला भक्ती पाठावरती श्री स्वामी आपले चेते चमत्कार मंदी करू आता दर्शनाची जनसंख्या तर पाचले तेथे क्षणार्धांत समास दाटला भूत एकची गर्दी झाली दर्शन घेऊन चरणाचे मंगल नाम गरज देवाचे हेतू बरवावे म्हणीचे म्हणून अभिनिविते कोणी द्रव्य पुढे ठेवती कोणी फळे समर्पिती नाना वस्तू अर्पण करते नाही मी तिथे आणते कोणी नवसादी करती कोणी आननिया देती कोणी काय संकल्प करते चरण पूजिते आनंदे संन्यासी कौतुक पाती मना माझे आश्चर्य करते क्षणिक दर्शवते वैरभाव विसरणे स्वामी पुढे जे पदार्थ पडले होते संख्यात ते जास्त समर्थ संन्यासी पुढे लुटीते मोडले जनाची गर्दी तो येऊन सेवी करी संन्याशा बोलल्या नाना बरी वस्तू नेऊ लागले समर्थांनी त्या दिवशी स्पर्शन केला नदकासी सूर्य जाता असता चळासी तिथनी आउटले दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले खेळ उपासी रात्र तयासी अन्नदुख वर्जसई जे बादले करून छळणा त्यांची झाली विटंबना दंड्या व्याकुत्सिजना उतरले ती वर्य इथे श्री स्वामी चरित्र सारा मृत नाना प्राकृत कथा सुमंत सदा परी सत्प्रेमळ भक्त चतुर्थोध्याय गुढ श्री स्वामी राजा पूर्ण साक्षी परात्परा भक्ताकरा सदैतो अक्कलकोट नगरांत एक पर्यंत स्वामी राजवास करीत भक्तभूत झाले वार्ता बसरी चौंकडे कुणाशी पडता सांगडे धाव घेते स्वामींकडे राजे रजवाडी थोर थोर तेव्हा किती एक तिरुपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपल्या नगराप्रती अनुमंत ते असे बडोद्या माझे त्या अवसरी मल्हारराव राज अधिकारी एकदा तयाचे अंतरे विचारे सपातला दिवान आणि सरदार मानकरी तेसे थोर थोर बैसते असा समग्र बोरे नृपर दयाप्रती कोणी जाऊन अक्कलकोटासी येथे आणि स्वामी सी तरी आम्ही द्यासे नामदेव भूत कार्य जाणी कठीण कोणी न बोलती वचन कुणा एका लागून गोष्ट माने करविना तेव्हा दादासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर तो बोलता झाला उत्तर नृपालागी बरी असे आपली जरी इच्छा असे स्वामी ते आणि वटपुरीसे तरी मी आनंद असे निश्चय माणसे असू द्या ऐसे ऐकून येऊन तर संतोष का तो नृपवर तैसे सहभागी समग्र आनंदित झाले नृपती सकळजने त्यापरी तात्याचे सन्मानी गुरु आणि मधुरवचने यशस्वी मंदितया तात्यासाहेब निघाले सतर अकलकोटी आली नगर पाहुणी संतसले जे कळ वैकुंठ पाहुणी स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित झाले चित्ते तेथील जनांची पाहुणी भक्ती धन्य मंदितया ते अक्कलकोटीचे नृपती स्वामी चरणी त्यांची भक्ती राजघरण आणले होते त्याही गर्दी स्वामी सेवा ऐसे पाहुणी तात्याशी विचार पडला माणसे या नगरातून स्वामीचे कैसे नेऊ आपण प्रयत्नाती परमेश्वर प्रयत्न कार्य सद्वर लढून युक्ती थोर कार्य आपण साधावे करुणी नाना पक्वांनी गर्दी ब्राह्मण भोजने दिद्दी भोसलदानी अचिक धनी तृप्त केले स्वामीची अपुजय प्रती नाना द्रव्य समर्पती जेने सेवे करे संतुष्ट होते ऐसे गर्दी सर्वदा ऐसे अनेकाने झाले किले तितके व्रत केले तात्या म्हणे खिन्न झाले विचार पडला ते असे मग लढवली एक व्यक्ती एकांती गाठून चोळापा प्रती त्यास लागे विनंती करते बुद्धिवाद सांगते त्या जरी तुम्ही समर्थांसी घेऊन याल बडद्यासी मग मल्हारराव आद्रेसी नाम देतील तुम्हा ते द्रव्य नसरे वशा चोळा पासी लागली आशा तयाच्या अंतरी भरसा जागिरीचा भूस आलं चोळा पाणी करजोडून विनंती केली मधुर वचने कृपा होणे समर्थांनी बडद्या प्रती सलावे तिने माझे कल्याण मिळेल मला बौद्धना आपला योग्य सन्मान तिथे जाता होईल ऐसे ऐकून या वचन समर्थांनी आस करण उत्तर चोळापा लागून काय दिले सत्वर राव मल्हार द्रुपदी त्याच्या अंतर नाही भक्ती मग आम्ही बडद्या प्रती काय म्हणून सलावे इथे श्री स्वामी चरित्र सारा मृत नाना प्राकृत कथा समंत सदा ऐकोत भाविक भक्त पंचमध्याय गुड हा श्री रसु शुभम भवतु अध्याय सहावा श्री गणेशान महा धरण शिष्यनाथ अक्षरी पंडित लिहित जैसे स्वामी चरित्रामृत स्वामी समर्थ पदवी मागील अध्याची चोळा पावणी स्वामी प्रती कृपा करून मजवरते बडदे सिसलावे भाषण ऐकून समर्थ बोलती असुनी मल्हाररावाचे मनी आम्हा विषयी भाव नसे म्हणे त्याच्या नगरांत आम्हा जाणे नवे उचित अक्कलकोट नगरांत आम्हाला आवडे
ऐसा यत्न व्यर्थ गेला दात्या मनी चिंतावला आपण आलोचा करायला तिने जय सिद्धीसे परी भाव यत्न करून ऐसा विचार केला मनी मग काय केले दात्याने अनिष्ट नारंभिले भक्ती नाही अंतरी दांभिक सरणे देगरी दयाते स्वामी नरहरी प्रसन्न केसे होतील मग कात्याने काय केले शब्दासी ब्राह्मण बैसले गुरुचरित्र आरंभिले वाव येसी स्वामी कृपा परी दयाच्या वाढत कधी न गेले समर्थ दात्या चला वेगळे चित्त काही उपाय सूचना आता जवळी बुट द्यासी काय सांगावे राजे असती आणि सगळ्या जणांचे तोंडके सिद्धा पावे अशा उपाय करून नव्हती स्वामी प्रसन्न आता एक एक दिवचना न्याय पडून येतेसी दिवशी साधन योग्य समय असे मेहनत घालून स्वामी से दादा साहेब निघाले कडप गावचा मार्ग धरला अर्ध मार्गे मेनाला अंतर साक्षी समर्थाला गोष्ट विधित झाली मेहनत उतरले मागुदी अक्कल कोठे आले ऐसे बहुत वेळा कडले अविभाय खुंटला मग पुढे राजवाड्यात जाऊन या राहिले समर्थ तेव्हा अविभाय खुंटत टिकीला आता त्यांनी मग अपयशात घेऊन बडद्यासे आले परतनी समर्थ कृपा भक्ती वाचने अन्नपायन होय परी मल्ला नवरूपती प्रयत्न आरंभित पडती सर्वत्र असे विचारती कोण जातो स्वामीकडे तेव्हा मराठा उमराव यशवंत द्याचे नाव नृपकार्याचे धरून आव आपण पुढे झाला तो येऊन अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटे स्वामी पुढे ठेवित ती पाहुणी समर्थाला तेव्हा अनिवार्य कुर्दाला यशवंता पाहुणी देवळा डोळा काय तेव्हा बोलले अरे बेडी आणि चतुर टोका याची चरणी ऐसे त्रिवार मोठ्यांनी समर्थ कृती बोलले कुरुदुभद्रा पाहुणी यशवंतराव बैलमनी पळाले तोंडचे पाणी लटलटा कापू लागला मग थोड्या दिवशी आज्ञाले यशवंतासी सदर आहे बडद्यासे तेथील कार्य सोडूने साहेबा विस्फोरक केला मल्हाररावावरी आणाला त्या कृत्या माझे यशवंताला गुन्हेगार निघले हाती पायी बेडी पडली स्वामी वचनाची प्रचिती आली अगडीत तिला द्याविले ख्याती झाली सर्वत्र इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संबंध सदा भक्त परी स्वत षष्ठाध्याय गूढ इति श्री स्वामी चरित्र सारामृत षष्ठाध्याय समाप्त शुभम भवतु। अध्याय सातवा श्री गणेशाय नमः। जय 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 निर्गुणा जय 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 सनातन जय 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 अगरना लुकपाला सर्वेशा अक्कलकोटी मालूजी नृपदी समर चरणी ज्यांची भक्ती स्वस्य सेवा नित्य करते जाणून येते परब्रह्म वेदन दौडते असी श्रवण करते दिवस तशी हेरळी करा निक्षास्त्रासी वेदने देऊन ठेविले त्या समय मुंबापुरी विष्णुबा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतापुरी कुरुणी लोक उपदेश दे त्यासी आणावी अक्कलकोटी येतू उपसला नृपापोटी भूत करणी खटपटी भुवांसी शिवटे आणले दिन रूप मंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करते ते नेंतरी नृपती बहु सुखावे त्याते वाढले लोकांत स्तुती करते जम समस्त सदा चर्चा वेदांत राजगृही होत असे एके दिवशी सहस्ती ब्रह्मचारी दर्शनायते श्रेष्ठ जन सांगाते केते गोदी त्यावेळी पाहावे तिचे लक्षण ब्रह्मचारी करते भाषण काही वेदांत विषय काढून प्रश्न करते स्वामी से ब्रह्मबद्धता कार काय केल्यान होई निर्धार ऐसे एकूणे सत्वर इथे राजा असले मुखे काय न बोलते वारंवार गर्दी पाहुणी ऐसे विषय धरते बुवा म्हणती काय म्हणे माधव वेटा संन्यासी बुरळ पडले लोकांशी लागले व्यर्थ भक्तीचे आणि ढोंग माजवले तेथे निघाले ब्रह्मचारी आले सतर बाहेरी लुका बोलते असं तरी तुम्ही व्यर्थ फसला हो पाहुणी तुमचे अज्ञान यांचे वाढले ढोंग पूर्ण वेदशास्त्राचे ज्ञान यात काही असे ना ऐसे ब्रह्मचारी बोलून पाचले आपल्या स्वस्थानी विकल्प पाचला म्हणे स्वामी सिद्ध चिमानते नेते नेमसारण ब्रह्मचारी करतेशन जवळे बारशे दोघे जण ते निद्रस्त झाले निद्रा लागली बुवासी लोटल्या गायनेशी एक स्वप्न द्यायची चमत्कारिक पडले से आपल्या अंगावर ऋषिका एकाएकी सरल्या संख्या महाविषारी त्यातून एक दोष आपणा करीत असे ऐसे पाहुणी ब्रह्मचारी खडबडने उठले लोकरी बोबडे पडले वैकरे शब्द ऐकून बोलवे जवळी होते जे पारशी जागृत आले त्यासी त्यांनी धरणी बुवासी सावध केले त्यावेळी मग स्वप्नेचा वृत्तांत त्यासी सांगते समस्त म्हणती यात काय अर्थ ऐशी स्वप्ने काही पडते असं दुसऱ्या दिवशी बुवाले स्वामी पाशी पुस्तक मागील प्रश्न असे खतखता स्वामी असले मग काय बोलते ते शर ब्रह्मबद्धताकार होण्याविषयांत तुझे जरी इच्छित असे तरी स्वप्ने देखून ऋषिकांसी काय म्हणून भ्यालासी अहंकार केला गेलोनी ब्रह्मपदा योग्य झाले इथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संबंध सदा बरी सद्भाविक भक्त सप्तमोध्याय गूढ श्री राजा धीराज योगीराज श्री स्वामी समर्थार्पणमस्तु।
अध्याठवा श्री गणेश नमः। जय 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 सुखदाम, जय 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 परब्रह्म, जय जय भक्त जन विश्राम आनंद विश्वानंद राजे निजाम सरकार त्यांचे बद्री दफ्तरदार राजे राभद्र शंकरराव नामक सहा लक्षांची जहांगीर त्यांप्रती सकल सुखे अनुकूल असती विपुल संपत्ती संतती काही कम देसेना परिपूर्व कर्मगात दया लागला ब्रह्म संबंध उपाय केले नानाविध परिबाधन सोडी संबंध बाधा म्हणून चिन्ह पडे रात्रंदिन गेले शरीर सुखन गुण लागे अन्न पाणी नावडे भोग विलास सुखोपभोगेचा त्यास निद्रा न्यायचे रात्रंदिवस चिंता नळी पोळे केले कित्येक अनुष्ठाने तैशीच ब्राह्मण संदर्भनी भूसाल दिले दाने आरोग्य व्हावी म्हणून विठले संसार सौख्यासी त्रासले या भोयात्रेसी कृष्ण वर्णाला शरासी रात्रंदिचे नसई कोणा लागे जावे शरण मसुरी कृपा करील कोण सुडविल व्याधी पासन ऐसा कोण समर्थ मग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर तिथे जाऊन नवरात्र दत्त सेवा करावी सेवा केली बहु अस ऐसले उठले तीन मास एक रात्री दयास स्वप्ने दृष्टांत झाला अक्कलकोटी जावी तुवा तिथे करावी स्वामी सेवा येते वचने भाव धरावा तिने वेळी जाय तुरी तरी तेथे त्याची राहिले आणखी निष्ठान आरंभिली पुन्हा त्याचे स्वप्न पडले अक्कलकोटी जावी तुवा हे जाणून हित गोष्टी माणसे विचारण शेवटी दुरीत आले अक्कलकोटे प्रिय पत्नी सहित तया नगरीच्या नरनारी कामधंदा करता घरी स्वामी चरित्र परस्परी प्रेमभावे सांगते कित्येक प्रार्थने करून पूजा द्रव्य घेऊन अर्पावया समर्थ चरणी जाती आदी त्वरेने श्री स्वामी चरित्र सार अमृत नाना प्राकृत कथा समंत सदा परी सत्प्रेमळ भक्त अष्टमोध्यायी गुड हा श्री स्वामी चरणार बिंदार परमस्सु इति श्री स्वामी चरित्र सार अमृते अष्टमोध्याय श्री रस्सु अदनवा श्री गणेश नमः। गुरु गुरु स्वामी कीर्तने नित्यवती ब्राह्मण भोजनी स्वामी नामाचे जपताने अखंडित चालते दिगंधरी गाजले ख्याती कामना धोरणी चित्ती बहुत लोक दर्शन येते अक्कलकोट नगरांत ब्राह्मण क्षत्रिय वैश्यधिक शूद्र आणि अनामिक पारसी एवन भाविक दर्शन येते धावणी यात्राची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येते पै किती वर्णाय मेहमान जिथे उतरले परब्रह्म ती नगरी वैकुंठ धामा प्रत्यक्ष बसू लागले असो ईशान नगरांत शंकरराव प्रवेशत आनंदमय समाधान वाटले जेवते स्वामी सेवक त्यात सुंदरबाई मुख्य स्वामी सेवा सगळे का तिच्या सेवत असे व्याधी दूर करावी म्हणून विनंती कराल स्वामी चरणी तरी आपणा लागून द्रव्य काही देईन बाईस बायसी द्रविला पूर्ण आनंद लिहिते म्हण मने मी इतके करण दोन सहस रुपये झालके ते म्हणती बायसी इतके कार्य जरी करसी तरी दहा सहस रुपयांची देन सत्य वचने बाई विस्मे चाले अंतरी ती म्हणे सत्य जरी तरी उदक घेऊन करे संकल्प आपण सोडावा शंकरराव तैसे करते बाई आनंद चित्ती म्हणे मी प्रार्थनी या स्वामी प्रती कार्य आपले करीन बाई स्वामींचे बोले वचन ऐग्रहसुलीन परिपूर्व कर्मी या लागून ब्रह्मसंबंध पीडित तरी आता कृपा करून मुक्त कराव्या व्याधीपासून एसेकता वरदानी समर्थ तेथे निवटले यवन स्मशान भूमीत आले ते राजस्तुरीत एका नुतन खाचेत निधी छटी टाकून सेवेकरी शंकररावसी मंत्री लीला करून अशी चुकीले तुमच्या मरणासी निश्चयमानसी धरावा शंकरराव त्या दिवशी खानादीतला फकीरांसी आणि शेकणेर दर्ग्यासी एकपणी चढवले मग काही दिवस लोटत स्वामी राजाज्ञापित बारीक वाटून निंबपत्र दामिरित्यात घालावी ते घ्यावे औषध तिने चालू ब्रह्मसंबंध झाल्या स्वामी राजवैद्य व्याधी पडे आपणचे प्रकृतीचे आराम पडला राव गेले सनगराला काही मास लोटता त्याला ब्रह्मसंबंध सोडिले मग पुन्हा आनंदेशी दर्शनाला अकलकोटासी घेऊन स्वामी दर्शनासी आनंदित झाले मंत्री व्याधी गेल्यानंतर रुपये देणे दहा सहस्र ऐसा केला निर्धार त्याचे काय करावे महाराज आज्ञापती गावाबाहेर आहे मारुती तेथे चुनगेची निश्चिते म्हणतो मी बांधावा असे एकांसानी राहणार नाही कोणी ऐसी विनंती स्वामी चरणी कारभारी करता दी सर्वानुमती तेथेची मठ बांधल्या चुनगेची गर्दे शंकररावांची अजरामर राहिले इथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संबंध सदा परिषद भाविक भक्त नमोध्यायी गुड हा श्री स्वामी राजा परमस्सु शुभम भवतु श्री रस्सु अद्य दौवा श्री गणेश नमः। गाठी होते पूर्वीपन्न म्हणून पावलं नरजन्म याचे सार्थ गौतम करणे उचितापना ऐसा मनी करणे विचार आरंभिले स्वामी चरित्र ते शेवटासे नेणार स्वामी समर्थ असते पै हवीरे नामक ग्रामी यजुर्वेदी गुरुशास्त्रमी बाळापाना मी दिच कोणी राहतो ते आनंदे संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व दयांप्रती सावकारे सरापी करते जनी वाक्ती प्रतिष्ठित 30 वर्षाचे वय चाले संसारात उभगले सद्गुरु सेवेचे दिवस आले मती पालटली त्यांचे जरी संसारी वर्तते तरी मनी नाही
संत योग्य सद्गुरु अपना प्रति कोटि आता भेटल पंच भगवानी सुवर्ण दाटी भरुणी अपना पुढे येती पौनी या स्वप्ने अशा गोष्टी उल्हसले मानस तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व गिरधार माया पाशी दुर्तर वीक्ष स्त्री तोडावा सोलापुरी का मामासे ऐसे सांगुनी सर्वत्रांसी निघाले सद्गुरु शोधासी गरदार सोडिले मुरगड ग्राम प्रख्यात जिथे आले फिरत फिरत जिथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत धर्मकर्मी सदारत ईश्वर भक्त दैसाचे परी दयानाय संतती म्हणून या उद्विग्न चिती मग शिवाराधना करते कामना चिती धरवणी द्वादश शीर्षानुष्ठान केले शंकराचे पूजन सदा शिव प्रसन्न होणं वर देते असी तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाली माझे मन मीच तुझा पुत्र होईन भरस पूर्ण असावा ऐकून यावरासी आनंद लिमांसे वार्ता सांगता कात्यसे ते चिती दुसली नवमास वर्ता पूर्ण कांता प्रसवली पुत्रत्न मल्हार दीक्षित आनंदन संस्कार केले तावदे चिदंबर नामाभिधान ठेवीले त्या लागून शुक्ल पक्षे शिष्यमान बाळवाडू लागले पुढे गेले मौजी बंधन वेदशास्त्री झाले निपुण निघंड शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पडविले एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी चिदंबर त्या अवसरी पूजेला गेले प्राण प्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण येऊनी तथा चालू लागले पाहता विस्मित झाले यजमान ऐशा लीला पर दाखविते चिदंबर प्रत्यक्ष जका शंकर जगदुधारत अवतरले असं पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी सर्व सामग्री मिळवून द्रव्यभूत खर्चले त्या समयी एक दिनी ब्राह्मण बसले भोजनी धूप केले सरने दीक्षितांचे समजले जले भरले होते गड द्यासे लावला अमृतस्त दे गिरत झाले समस्त आशीर गर्दी सर्वजन तेव्हा पुणेश्वरा माझी पेशो दे राबाची एके समय ते सजी दर्शनाती पाहले अन्यायाने राज्य करत दुसऱ्या चित्रविहरीत यामुळे जन झाले त्रस दात्यांची लागेना त्यांनी ऐकून मुरगोडी आले जाऊन मंत्री दीक्षितांना सांगून दादा आपली लावावी राबाची सिरतांत करणप करणी झाला सिरत मंत्री जे सांगतील दीक्षितात या मान्य करवेना मग दीक्षितांचे निरोप पाठवला आम्ही येतो दर्शनाला कधी आपण आम्हाला तरी निरोप द्यायचे ऐसे सांगता दीक्षितांप्रती त्यावेळी काय बोलती आता पालटली तुझी मती तरी मागची निरोप कोपला तुझरी ईश्वर जाईल राजलक्ष्मी सर्व वचने ठेवी निर्धार निरोप तुझला दिला असे सिद्ध वाक्य सिद्ध झाले रावबाजीचे राज्य गेले ब्रह्मावरती राहिले परतंत्र जन्मवरी एके समयी अकलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी तेव्हा बोलले स्वामी येते आम्ही तेथे जाणतो यज्ञ समारंभाचे अवसरी आम्ही होतो त्यांचे घरी तू पाडण्याची कामगिरी आम्हाकडे ते होते मा सिद्ध दीक्षित त्यांचे वर्ण लाल परत मुरगोडी बाळा पायता पुण्य सांगताना तेथे ऐकला वृत्तांत अकलकोटी स्वामी समर्थ भक्त जन कारणात इथे रूपे प्रगटले इथे श्री स्वामी चरित्र सार अमृत नाना प्राकृत कथा समंत सदा परी सत्प्रेमळ भक्त दशमोध्यायी गूढ श्री स्वामी राजा अर्पणमस्तु शुभम भवतु श्री रसु अध्याक्रवा श्री गणेशाय नमः मागले अदैवरले बाप मुरगुडी आली पुण्यासानी राहिले तिने रात्री आनंदे तेथे कळला वृत्तांत अकलकोटी साक्षात येते रुपये श्रीदात्त वासू संप्रत करता दे परी मुरगुडीचे प्रा बाळापास सांगत गणगापूर विख्यात माक्षेत्र भीमादरे तेथे आपण जाऊन बैसाव निष्ठानी श्री गुरु स्वप्ने येऊन सांगितले तसे करावे मानवला असे विचार निघाले ते त्यांनी सत्वर जुळी केले गांगापुर परम पाहून स्थान दे बाळापाते ते पातले स्थान पाहुणी आनंदले नृसिंह सरस्वती पावले प्रेम भावी बंदिले प्रातकाळी उठवून संगमावर स्नान करून जपद्या नाटपणी मागू देती गावंत सेवी करत्या बरोबरी मागून या मधुकरी भोजनातर संगमारी परतो ये तिथे माध्यान स्नान करून पुन्हा बैसी जपद्यानी असं जाता वासर म्हणे संध्या स्नान करावे करुणी या संध्या वंदन जपानी नामस्मरण रात्र सद्गुरु प्राप्ती करता सोडून गुरु सुतकांता शीतोष्णाची परवाना करता आनंदी तिरुवृत्ती राहते शीतोष्णाचा वैत्रास अर्धपोटी उपवास भरी त्यांच्या मनास कदावत असण्याचे अय्या रामसे विक्री राहत होते गंगपुरी त्यांनी देखून ऐसे बरे बाळापाशी बोलते तुम्ही भिक्षा घेऊन नेते आमच्या सदनी जे जे पडेल तुम्हास कमी ते आम्ही पुरवचे बाळापाशी मानवले दोन दिवस ऐसे केले पोट भरून जेवले परिसंकोच मानसे जाणे सोडले त्याचे घरी मागून या मधुकरी जाऊन या संगमावरे झोळी उदकी बुडवावे आनन या बहिरी बैसन तिथे शेळभरी मग खाव्या बाकरे सनेम चालविला ऐसे लोडले काही दिवस सर्व शरीर झाले कृष निश्चिती निश्चिंता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली हीन आपले प्राक्तन भोग भोगी दारुन भावे सद्गुरु चरण ऐसे पुण्य नसेचे एक मास होता निश्चिती स्वप्ने तीन यती मूर्ती येऊन या दर्शन देते बाळापाची ती सुखावे 15 दिवस गेल्यावरी निद्रेस असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्ना भीतर येऊन या आज्ञापी अक्कलकोटी श्रीदत्त स्वामी रूपे नांदत तेथे जाऊन करिता कार्याची साधावे आपण गेले अनिष्ठान परितेन झाले पूर्ण आणखी काही दिन क्रम आपला चालवावा मग कोणी एके दिवशी बाळा पाले संगमासे वृक्षात ठेवणे वस्त्रासे गेले स्नान करावया परतले स्नान करून सतुर आले त्या सनी वस्त्र उचलता खालून ऋषिक एक निघाला त्याशी त्यांनी न मारले नित्यकर्मा आटोपले ग्रामा माझे परत आले गेले भिक्षेकारणे
त्या दिवशी ग्राम भितरी भकान मिळाले घरघरी बाळा पात असले अंतरी उत्तम दिनमानिला अक्कलकोटी जावे असी निघाले मग त्या दिवशी उत्तम शकुन दे असी मार्गवरी चाले चरण चाली चालोनी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळाबा बसले येऊनी नगरी रंग देखिले जे जे नृसिंह सरस्वती येतुरूपे वास करते तेथे सर्व सखी नांदती आनंद भरला सर्वत्र तया क्षेत्रीचे महिमान केवी वर्णमी अज्ञान प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने झाले इथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत श्रोते सदा परिसोत एकादश अध्याय गूढहा श्री रसु शुभम भवतु। आद्यपारावा श्री गणेश नमः कराव्या जुग दुधार हरावय भूभर वारंवार परमेश्वर नाना उतर दुरी तसे भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त येथे रूपे प्रकट होते त्याची समर्थ श्री स्वामी गदाध्याचे अंती बाळापाली अक्कलकोटी पुण्यनगर पाहुणी दृष्टी आनंद पोटीनेच मावे त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत यात्रा आली बहुत गर्दी झाली श्रींजवळी दर्शनेच्या उद्गटचे ते खडीसागर घेऊन आती गर्दी माझे प्रवेश करते स्वामी समिती पाहले आजन भोसासे वदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळापणे धावन दृढ चरण धरिले युनिया पानावरती श्री चरणाची सोडली मिठी ब्रह्मानंदन मायपोटी सुद्र उठी गात असे श्री समर्थ त्यावेळी पडले होते बुतोळी उठून या काय केले लिलायक विचित्र सर्व वृक्षाचे आलिंगन दिले त्यांनी प्रेमी करून बाळापरचे प्रेम ऐशा कृती निधाविले त्या सभेक जागीरदार देवती बिराडावर स्वयंपाक करणे त्यार मंत्री जाऊ दर्शना मंत्री जाऊन स्वामी श्री अर्पण कराने विद्यासी अवश्य म्हणे द्यासी बाळापती व चालले या समय श्री समर्थ मंदिरात राजा देवाचं देते प्रवेश कोणाचं न होय मार्गावरनी परतले सत्वर बिराडावरी आले तेथे नैवेद्य अर्पण केले मग सारिले भोजन प्रातकाळी उठून षटकर्माती आचरण घेऊनी स्वामी दर्शन जपालागी बसावे श्री शंकर उपास देवत त्याचे करावे पूजन नित्य माध्यनिता आदित जपानुष्ठान आडपावे करी जोळी घेऊन श्री स्वामी जवळ येऊन मस्तक ठेवणे चरणी जावे भिक्षिकारणे मागुनी या मधुकरी मग यावे बिराडावरी जी मिळेल भाजी भाकरे त्याने पोट भरावे घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान अशा प्रकारे करणं अक्कलकोटी राहिले सोळा बाधी करणं सेविकरी बहुत जण त्या सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी एके दिवशी त्यासी बाई आज्ञा करी अशी आपण श्री सेवेसही करीत जावे आनंदे बहुजन सेविकरी बाई मुख्य त्या माझरी सर्व अधिकार तिच्या घरी व्यवस्थेचा होता बाई या कारणे आपसंत भांडणे होते सदती तर स्वामी सेवेचे ते अवस्था होत असे हे बाळा पाणी पाहून नाना युक्ती योजना मोडीने टाकले भांड्याने एक चित्त सर्व केले बाळापाचे पूर्ण भक्ती भावनी संत स्वामी प्रती दृढ भाव धरणीचे ते सेवा करते आनंद ऐसे लोडला काही दिवस बाळापाच्या शरीरास व्याधी चढली रात्र दिवस चैन शिक्षण बरी भोग भोगीला काही दिना कागदाची पुडी बिंबितून पडली ती बाधा उगलो ना विष त्यात निघाले पूर्वी कोण्या कृतज्ञ बाळापासी यावे बरं ना विष दिले कानाल्यातून पडले आज बाहेर स्वामी कृपेने आज बरी गुप्त असे उदरी सद्गुरु सेवा त्यांची घरी व्हावी लिखित विधीचे प्रत्येक सोमवारी त्यांनी महादेवाची पूजा करुनी मग यावे परतोनी स्वामी सेविकारणे हे पाहुणी एके दिवशी बाई विनवी समर्थांची आपण सांगणी बाळापासी शंकर पूजनीवर जावे तेव्हा सर्व भ्रांती भेटली स्वामी आज्ञा सत्य मानली ही वानगड पाहिले श्रीपाद भट्टीने श्रीपाद भट्टे एके दिवशी काय बोलते बाळापासी दारापुत्र सोडून देशी आपण इथे राहिला आपण आल्यापासून आमचे ते नुकसान ऐसे बोलो ऐकना बाळापा मनी खिन्न झाला स्वामी निमजाज्ञा द्यावी मी जातो आपल्या गावी बरी तुम्ही युक्ती जावी आज्ञा विलेशित श्रीपाद भट्ट एके दिवशी विचारते समर्थांची कुलदेवतेच्या दर्शनासी जावे ऐची बाळापा ऐसे ऐकून या समर्थ असे मुखे काय बोलत कुलदेवतेचे दर्शन नीत बाळापा इथं करीत असे श्रीपाद म्हणे बाळापासी समर्थन दिती आज्ञासी तरी टाकणे चिठ्ठ्यांसी उभय त्यांनी टाकल्या चिठ्ठी आपल्या घरी भटजी उचली सत्वरी इथे रावणीच्या घरी घरी सेलिली से स्वामी चरणी दृढ भक्ती बाळापाची जडली होती कैसा दूर तया प्रती करतील येते दयाळ इथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संबंध सदा प्रेमळ परिसोत द्वादश अध्याय गूढहा श्री राजा अधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजार्पणमस्तु।
हदे तेरा श्री गणेशाय नमः। शुक्ल भक्षिता शशिकर वाड़े जसा उत्तरोत्तर तैसे स्वामी चरित्र अद्या दैवाडले द्वादश दयचंदी श्रीपाद भट बाळपा प्रति बाळपा प्रति कपटयुक्ति ने फसो फसा पाती परिचले वृतची स्वयंपाक आदि करासी लजा वाटत असी दया ते कसे मैसी काय बोलती समर्थ निर्लज असी सनद गुरु असी जाण निरंतर ऐसे बोलता सद्गुरु बाळपा मनी समजला सेवे करण माझे वरिष्ठ सुंदराबाई होते तिथे दिने सेवे करासने त्रास देव वृतची नाना प्रकार बोलून कधी सर्वांचा अपमान परी बाळापावरी पूर्ण विश्वास होता तिचा परी गुण एक दिवशी मध्यरात्रीच्या समयासी लघु शंका लागता स्वामी से बाळापा देव ठेवले तेपासनी बाळापासी त्रास दे तर दिशी गारणे सांगता समर्थांसी बाईदे शब्दी ताडी दे अक्कलकोटी श्री समर्थ प्रथम ध्वजाची घरी येत तो सोळापा विख्यात स्वामी भक्त झाला एक टप्पर्यंत स्वामी सेवा तो करीत दयासी द्रव्याशा भाऊत संप्रत लागले दिवाळीचा सनेता राजमंदिर माझे समर्थ राहिले स्थान दादा वर्तमान वर्तले कोण्या भक्ती समर्थांसी अर्पिल होते चंद्रारसी सना निमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा राणीचे मनांत विचारिता तरिता सुंदरबाई से बोलत चंद्रहार द्यावा की सुंदरबाई बोलली तो आहे चोळापा जवळी एसेकदा त्या काळी समाधार पाठविला गंगुलाल समाधार चोळापा जवळी सत्वर मने द्यावाजी चंद्रहार राणीसाहेब मागते चोळापा बोले त्यासी हार नाही आम्हापासी बाळा तुम्ही मागून घ्यावा की ऐसे ऐकून उत्तर गंगुलाल जमादार बाळापा जवळी सत्वर हार मागू लागला बाळापा बोली उत्तर आपणापासी चंद्रहार परी चोळापाची त्यावर सद्दासे सर्वस्वे ऐसे ऐकून बोलणे जमादार पसे चोळापा कारणे जवाब दिला चोळापाने बाळापा देती तरी घ्यायचे ऐसे भाषण ऐकून जमादार परतन नृप मंदिर येऊन वर्तमान सर्व सांगे चोळापाचे ऐकूनी गुरती रागाला राणी प्रती सुंदराबाईने गोष्टी त्या वृद्ध सांगितल्या कारभार चोळापाची करी जो आजवरी तो काढून त्याचवरी करावे राणी म्हणत असे असो एक अवसरी काय झाली नवलपरी बैसले समर्थांची स्वारी भक्त मंडळी वेष्टित एक वस्त्र त्यावेळी पडले होते श्रींजवळी त्याची करणी आजवळी समर्थ करी घेतले अल्लक शब्द उच्चारिला म्हणती भिक्षा दा आम्हाला त्यावेळी सर्वत्र आश्चर्य वाटले जुळी घेतली समर्थे काय असे उणे ते जे जे दर्शन आले होते त्यांनी भिक्षा घातली कोणी एक कोणी दोन रुपये टाकती आनन न लागते क्षण शंभरार गंती झाली जुळी चोळापाते देऊन समर्थ बोलले काय वचन चोळापातोचे भेटले न स्वस्थ आता असावे पाहुणी आद्रव्यासी आनंदाला द्यासी परिणाले माणसे श्रीचरणांतरले चोळापासी दूर गेले बाईसी बरे वाटले असे काही दिवस गेले बाळापासी वगरता ते कोणी एक अवसरी सुंदरबाई बाळापौरी रागोने दुष्टतरे ताडंगरी भोसाळ ते कोणी बाळापासी दुःख झाले माणसे सोडून स्वामी शरणासे म्हणती जावे तुनी आज्ञा समर्थांची घेऊनी म्हणती जावे तुनी या करता दुसरे दिने समर्थां जवळी पातले तेव्हा एका सेविकऱ्याच बोलले काय समर्थ बाळापा दर्शन असते तर त्यास आसन दाखवावे बाळा पैदा त्या सणी आसन दाविले सेविकऱ्यांनी तेव्हा समजले निजमणी आज्ञा आपणा मिळेना कोठे मांडावे असन विचार पडला त्या लागून तो त्याच रात्री स्वप्न बाळापणी देखिले श्री मारुतीचे मंदिर स्वप्नी आले सुंदर तेथे जाऊन सद्वर आसन त्यांनी मांडले श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शन आहेत शेवटे जपाचा काढून दिले बाळापासी आनंद झाला बाईसी घरोबरे ते कोणासी मानेनाशी झाली सुंदराबाईसी करावी दूर समर्थांचा झाला विचार त्याप्रमाणे चमत्कार करून यादावी दे परी राणीची प्रती बाईवरी बहुती या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना अकलकोटी द्यावसरी माधवराव बर्विकार बरी ते असे हुकुम झाला सदरे बाई सुधरी करावे परी राणीच बिवनी देसन केले त्यांनी समर्थ दर्शन असे एक दिने कारभारी पातले त्यासी बोलते समर्थ कैसा करता कारभार ऐसे एक अवतर बरे म्हणी समजले मग त्यांनी त्या दिवशी पाठवले फौजदार असती कैद करण्या बाईसी आणि म्हणते सत्वर फौजदार असे समर्थ काही एक न बोलत कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईच्या स्वामीची या सेवी करता सरकार हातून येतात पंचने म्हणे व्यवसाय केले असे नृपराय मग सेवा करायसी घेऊन गेले बाळापासी म्हणते देव तुम्हासी पगार सरकार हातून बाळापा बोले त्यासी द्रव्याशनाई आम्हासी आम्ही निर्लोभांसी स्वामी सेवा करू की बाळापास एका भक्ता सांगून गर्विले सरने उद्यापन हिशेब जपाचा घेतला बाळापाणी चाकरी एक तपसरासरी गेली उत्तम प्रकारे समर्था ते प्रिय झाले दृढ निश्चय आणि भक्ती तैसे सद्गुरु चरणी आसक्ती तेने येत मोक्ष आते यांनी साधने व्यर्थचे उगीच करते दांभिक भक्ती त्यावरी स्वामी कृपा न करते सद्भावे जय नमस्कार दे त्यावरी होती कृपाळू अक्कलकोट निवासिया जय जाजी स्वामी राया रात्रंदिन तुझ्या पाया विष्णू शंकर वंदिते इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा सुमंत सदा भक्त परिसोत त्रयोदश अध्याय गूढ इति श्री स्वामी चरित्र सारामृते त्रयोदश अध्याय श्री स्वामी चरणार्पणमस्तु शुभं भवतु।
अध्य 14वा श्री गणेशाय नमः। जय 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 कोरोना, जय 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 गशमना, जय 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 परम पावना दीन बंधो जगत गुरु। प्रात काळी उठन आदि कर नाम स्मरण अंतरी दावे स्वामी चरण शुद्ध मन करोनी। प्रात करमे आठपुनी मग बैसावे वासनी भक्ति धरणी स्वामी चरणी पूजन करा विधियुक्त। एकाग्र करुनी मन गाला विशुद्ध दक्षान सुगंध चंदन लावना सुवासिक स्मेर पावी। धूप दीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे नाना खाद्य नैवेद्य करणी स्वामींच्या। षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करून धूप दीपार्थ्यावर पुन्हा नमस्कार करावा। मग करावी प्रार्थना जय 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 अघरना परात परा कविलसना ब्रह्मानंदाची वर्या। जय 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 पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंद्या जगद्गुरु। सुखधाम निवासीया सर्व साक्षी करणालया भक्त जनताराया अनंत रूपी नटलासी। तू अग्नि तू भवन तू आकाश तू जीवन तुझी वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तुझ भई। तू विष्णु आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादि समग्र तुझी रूपी नटलासी। कर्ता आणि कर्विता तू सवी आणि होता दाता आणि देवीविता तू समर्थ आणि शय। जंगम आणि स्थिर तुझे व्यापिले समग्र तुझला आदि आदि मध्याग्र कोटे नसे बाधा। असो निया निर्गुण रूपे नडला सगुण ज्ञाना नि ज्ञान तुझे एक विशेषा। वेदांचा तर्क चाचरे शास्त्रांचे नावरे विष्णू शंकर एक सरे कुंडी झाले सर्व ही। मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती सस्त्र मुखे निशिते शिल्ला ख्याती वर्णिता। दृढ ठेवला चरणी माता रक्षा मची समर्था कृपा कडाक्षे दिनानाथा दासाकडे पावी। आता इतकी प्रार्थना अनाविची आपला मन कृपा समुद्री आमेना आश्रय दे सदैव। पापतापाने दिन्य सर्व जाऊन निरसन लोके सौख्य देऊन परलोक साधन करवावी। दुसरे राभव सागर याचे पाहुया पहिले तीर तन्नाम तरणे साचर प्राप्त मसला दे। आशा मनीषा तृष्णा कल्पना निवासना भ्रांती मुली नाना न बाद तुझ्या कृपे। किती वर्ण आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान निमरणे सुना ज्ञान करू दे प्रगट पै। शांती मनी सदा वसो हृदाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी। बहु दुखे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो हृदा विषयाची नसो वासना या मनात। सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेणी हो सुगम दुर्गम जो उपोपंत। व्यवहारी वर्तता न पुढ भ्रांती चित्त अंगी न्यावे असतता सत्य विजय सर्वदा। आपल्या वर्गाचे पोषण न्याय मार्ग अवलंबन इतके द्यावे वरदान कृपा करणी समर्था। असो निया संसारात प्राचीन दवनामामृत प्रपंचानी परमार्थ तेने सुगम मज लागी। अशी प्रार्थना करता आनंद समर्था संतोष नितता वरप्रसाद देतील। गुरुवारी उपोषण विधियुक्त कराय स्वामी पूजन प्रदोषमय होता जाणं उपोषण सोडावी। श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपाव रात्र तेने सर्वार्थ पाविजे। प्रसंगी मानस पूजा करता देही प्रिय समर्था स्वामी चरित्र वाचता एकदा सकल दोष जातील। कैसी कराय स्वामी भक्ती हे नेने मी मंदमती मंदमती परी असा शुद्ध चिते त्याची भक्ती श्रेष्ठ पै। आम्ही आहो स्वामी भक्त मिरू नये लोकांत जे असी भक्ती साधन व्यवर्थ निष्फळ भक्ती त्याची। इथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संबंध सदा ऐकोत भाविक भक्त चतुर्थ शुद्धाय गुढ श्री रसु शुभम भवतु। अध्याय 15वा श्री गणेशाय नमः। अंधरी स्वामी भक्ती जडता चारी पुरुषार्थ येते आता पाप ताप दैन वारता तेथे काही नवरीचे। सर्व कामना पूर्ण अंते दावते सुरभुवन जे नरकर्ते नाम स्मरण ते मुक्ते यास दे। मंगळ वेडे ग्रामांत रात असा श्री समर्थ ग्रामवासी जन समस विडा म्हणजे ते असे। शीतोष्णाची भीती नसे ज्यांच्या चिती सदा अरण्यात वसी कंसळी समर्थ। परमेश्वर भीती ऐसा ज्यांच्या वाटी चिती ती करता स्वामी भक्ती जना सिते अंते। त्यावेळी मंगळ वेड्यात बसा पातेली रात दारिद्र्य पेटला दासाकडे पावे। स्वामी चरणाचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तथा घर जोडीने असविता झाला भूत प्रकारे। पाहुणी प्रेम भक्ती अंतरी संतोष देते वरद असं ठेवते तत्काळ मस्तकी द्यायचे। बसापाचे श्री चरणी मंजडले ते पासून राहू लागल्या निशिदेने स्वामी सन्निधानंद दे। मग बसापांची कांता ऐकून यायची वरदा करीत असे आकांता म्हणे गरबुडाले। बसापाच्या गृहासी दुष्ट तरी बोलित असे मने सोडिले संसारासी वेळ काय लागले। फ्री बसापाचे जित स्वामी चरणी आसक्त जिनापवादान भीत नसे जाड कोणाचे। एके दिवशी अरण्यात बसापा स्वामी सेवा करीत तेव्हा झाली असे रात गुरुदम दाटले। चित्त जडले श्री चरणी भीतील असे काही म्हणी दोन प्रारोधा रजनी समर्थ उठून चालले। पुढे जाता समर्थ बसापा मागे चालत प्रवेशले गोर अरण्यात कृष्ण शाप देऊ रडते।
परी बसा पचित नवाटे काय भीती स्वामी चरणी चढले हृदय देवानसेचे तो समर्थ केले नवल प्रगट झाले संख्याल भूभाग व्यापिला सगळं ते जगनी समान पाद स्पर्श सर्व झाला बसा पाबानावरी आला परमेद देखिला सर्व समूच इकडे वृक्ष शगावली किद तो सर्वमय दिसत मागे पुढे पाहत तो दिसत सर्वमय पाहुणी या शबरी भयभीत झाला अंतरी तो दयासे मधुर तरी स्मरत काय बोलले भिऊ नको या समयी जितके पाहिजे तितके घेई न करी हनुमान काही देव तू जीव दिले ऐसे बोलता समर्थ बसा पाबे सुटून तरी घरी घेऊन अंग सरळ टाकी ते का सर्पावरी गुंडाळी सर्पा तरी सत्वर उचलून घेत तो सर्प झाले गुप्त ते जय नष्ट झाले तिथून या परतले सतर ग्रामा माझे आले बसा पासा दिसले समर्थ एका देवळी तेथे आपले अंग वस्त्र बसा पासोडून पाहत तो त्यात सुवर्ण दिसत सर्पगुप्त झाला ऐसे नवल देखून चकित झाला अंत करणी माता टेवी स्वामी चरणी प्रेमासुर निभावते त्याशी बोलती अतिशर घरी जावे तो असं तर सुखे करावा संसार दारा पुत्रा पोषित असो तो बसप्पा भक्त संसार सुख उपभोगित रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्याधरे इथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा भाविक परिसोत पंचद शुद्धाई गुढहा श्री स्वामी चरणार ब्रह्मस्तु श्री रस्सु शुभम भवतु। हद्या सोळावा श्री गणेशाय नमः। भक्त जनतारणार्थ येतु रूपे श्री दत्त भूरी प्रगट होता अकलकुटी वास केला जे जे झाले त्यांचे भक्त त्या श्रेष्ठ स्वामी स्तुत ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभावनामे विख्यात आनंद दिनांत निर्वाह करीत नोकरी ने कोकण प्रांती राजापूर तालुक्यात इडिया गाव सुंदर हरिभाव तेथील राहणार जात मराठे त्यांचे ते खोत्या गावचे होते संपन्न पूर्वीचे त्याच गावी त्यांचे माता बंधू राहते मुंबई त्यांचे मित्र ब्राह्मण उपना पंडित ते करता वापरतात तोटाला ते असे एके समय पंडितांनी स्वामी कीर्ते ऐकली कानी तेव्हा भाव धरणे म्हणे नमस् केला स्वामी ते जरी 8 दिवसात मी होईन कर्ज मुक्त तरी दर्शना तरी तर अकलकोटी येईन हरिभवाने त्यांचे मित्र आपूचा व्यापार करता त्यात आपला नुकसान सध्या येईल असे वाटले त्यांनी काढली एक युक्ती बोलावणी पंडितांप्रती सर्व वर्तमान त्या सांगते मध्ये काय करावे हे नुकसान बरे व्हायचे द्रव्य नाही आम्हापासी फिर्याद होता आपरसी बटाला गेला आमच्या तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले निघेल माझे दिवाळे या संशय असेना तुम्ही वाव्या कर्ज मुक्त याची करा युक्ती एक तुमचा होणे मी मालक लिहून देतो पेढीवरी आपूचा भाव वाढला व्यापाऱ्या नफा झाला हे सांगा पंडिताला मारडी आला आनंदे अक्कलकोटी स्वामी समर्थ संभ्रत काळी वास करीत त्यांचीच कृपा आहे सध्या कर्ज मुक्त झालो आम्ही गजानन हरिभाव पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात समर्थांचे दर्शन घेत पूजन करीत भक्तीने देवा समर्थ तयासी शिवराम मारुती असी नामे दिले त्रिवर्गासी अनेक मंत्र दिले पंडिता राम म्हटले गजाननाशी नाम दिले मारुती हरिभाव म्हटले तिघे केले कृपा मग समर्थ त्यावेळी त्रिवर्गाजवळ बोलाविले तिघासे दिन श्लोक दिले मंत्र म्हणून ते ऐका श्लोक गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः ऐसा मंत्र हरिभवते दिला असे समर्थे तेव्हा त्याच्या आनंदाते पारावरणसेचे दुसरा मंत्र गजाननला त्यावेळी श्रीनी दिला तेव्हा त्याच्या मनाला आनंदाला भूसाळ श्लोक आकाशात प्रतिदम तोयम यथा गच्छते सागरम सर्व देव नमस्कार केशवम प्रति गच्छते संतोषले त्याचे मन मग पंडिता जवळ किंवा ना एक मंत्र उपदेशन केले पावन तया ते श्लोक इदमेव शिवम इदमेव शिव इदमेव शिवम इदमेव शिव 300 रुपयांनी आलेले होते मुंबईने त्यांचे काय करावे म्हणून विचारली समर्थांते ऐसा प्रश्न ऐकून समर्थ बोलले त्या लागुनी त्यांच्या पादुका बनवणे त्याने वसतवर काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहणी जोडल्या करणी आज्ञा मागते जाऊया आज्ञा मिळतात असी आनंद आले मुंबईचे हरिभाऊच्या मानसी दास लागला स्वामींचा त्या आत्मलिंग पादुका 14 दिवसापर्यंत देखा बाई वाघे भक्त सका दिदल्या नाही कोणा ते हरिभाऊ एके दिनी समर्थ असेल देवनी दर्शन घेऊन सर चरणे मस्त त्यांनी ठेविले तो समर्थ त्या मृती घेऊन या मांडीवरती वरद सदर गती मस्त त्याची ठेविला म्हणते तू माझा सुध झालास आता निश्चित परिधान करी भगवस्त्र संसार दे सोडू नये मग छाटी कपणी जोडी समर्थ त्याची दिली ती घेऊन त्यावेळी परिधान केली सद्वर आत्मलिंग पादुका सद्वरी देते हरिभाऊचे घरी म्हणते जाऊनी सागर तरी किल्ला बांधणी राहावे जाऊनी आता सदुर लुटवे आपला संसार लोभ मोहन मात्र चितित वन धरावा आज्ञा ऐकून
अन्यायशी आनंद झाला मानसी सदर आले मुंबईशी साधू वेश घेऊन असं हरिभाऊने काय केले ब्राह्मणासी बोलाविले संकल्प करणे ठेवले तुळशी पत्र घरावरी हरिभाऊ घर लुटविता दारा नामे त्याची कांदा ती करीत बहुधा कांदा घेत उरबडवणे विनवते जोडणी कर अद्याप स्वस्थ करा अंतर आपला विचार सोडून द्यावा प्राणप्रिया असे देयचे उतरे ऐकूनिया स्वामी कुमरे समाधान बहुत प्रकारे करीत असे देयचे स्त्रियेच्या अंगावरील अलंकार देई लुटवले समग्र देय शुभ्र वस्त्र परिधान कराव्या आत्मलिंग समर्थे स्वामी सुद्धा दिले होते त्या पादुका सहस्ते मठा माझी स्थापिल्या कामाठीपुर्यंत समयी मठ स्थापिला असे बाई हरिभाऊ ने गोसावी मठा माझी राहिले इथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा भाविक भक्त परिसोत षडशुद्धाय गूढः श्री रसु शुभम भवतु अध्याय 17 श्री गणेशाय नमः मागील अध्याय कथा सुंदर प्रख्यात मुंबई शहर तेथे उनी स्वामी कुमार मठ स्थापिती समर्थांचा स्वामी नामाचे भजन त्यांच्या चरित्राचे कीर्तन त्या उनी व्यवसायांना स्वामी सुत नेते स्वामी सुतराज्यांनी काकूबाई नामे करून दिने हृदय कोणे दुःख केले निवार निज मातेचा शोक पाहून दुःखी झाले अंतकरण दिये लागे सावरण धरले सदर प्रेमाने नाना प्रकारे स्वामी सुद्धा मातेचे समाधान करिता मधुर शब्द समजाविता परमार्थ गोष्टी सांगून ऐसे पेशाचे बाधा झाली किंवा कोणी करणी केली याची सोय पाहिजे पाहिले पंचाक्षरी आणून त्या समय प्रख्यात यशवंतराव भोसेकर जास्त देव मामलेदार सरलोक बोलते ऐसा विचार करून बोटे दर्शनाला उठ्या उठी सांगितल्या स्वतःच्या गोष्टी मुळापासून सर्व ही ऐकून या देव मामलेदार आसने देते उतर त्याचे पेशाचे लागले तोर माझे निदूर नयचे ऐसे उतर ऐकून दुःखी झाले अंतकरणी मग ते स्वामी सुद्धाचे ज्यांनी अकलगुडी दिसे असो इकडे स्वामी सुद्धा मुंबई माझी वास्तव्य करत हिंदू पारचे स्वामी भक्त त्यांचे उपदेश झाले मठ होता कामाठीपर्यंत तेथे जागा नव्हती प्रशस्त मग दिली गांधेवाडीत जागा एका भक्तीने ने तारा नामे त्यांची कांदा ते राजे स्वामी सुद्धा प्रीत यांच्या चित्ता दुःख खेद नसेचे प्रथम मुंबई शहरात शके 1792 मंत फाल्गुन कृष्ण त्रयोदशीचा स्वामी जयंती केलीसे गोने के समय असी नगर करणाना जोशी सहज आले मुंबई से त्याने ऐकले वर्तमान पावनी स्वामी सुद्धा प्रति आनंद लिनाना चिती प्रेमानंदे चरण वंदती सौन करते त्यांचे स्वामी सुद्धा त्यासी लावले स्वामी भक्ती से धन्य झाले नाना जोशी रंगले भजनी समर्थांच्या पुढे जोशी बुवांनी स्वामींचे पत्रिका करणी ती अर्पावे श्री चरणी अकलगुटी पातले पत्रिका श्री चरणी अर्पली स्वामी मूर्ती आनंद दिली समर्थ त्यासी आज्ञा केली नगर आवाज म्हणून नगर आवाजता जोशी असवली समर्थांची पावनी असो भक्तासी परमानंद झाला असो अकलकोट नगरात शके 1793 मध्ये प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुदानंदे चिलीकडे ग्रामात प्रथम स्वामी प्रगट होत विजय सिंग नामे भक्त गोट्या खेळत सवी स्वामी सुद्धा दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष जन लावले भजनास कीर्ती दजुबारीला मना माझी धरणी कामना कुणी येताची दर्शना त्याचे समर्थ करते आज्ञा सुदाकडे जाऊयाची स्वामी सुद्धा त्या प्रति मना तिलकून सांगते ऐकून जनचकित होते वर्ण देखा सुद्धाचे एकदा सहज स्वामी सुद्धा अकलकोटी दर्शनात तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे स्वामी दर्शन घेतला विन तोन सेवितकांना ऐसे दिवस झाले ते निराळ राहिला मग वाड्या समर्थ जाऊन आरंभिले प्रेम वचन जे करून रसे भरले पूर्ण ऐकल्या तंद्राणीने सेवकांचे मनी सदोरी तुम्ही जाऊन अवसरी त्या साधूचे मंदिरी प्रार्थनी आणावे पवनी या समर्थांचे उल्हास सुद्धाचे माणसे धावणी आवेगीसे मिठीचरणी घातले नीच सुद्धा ते पाहुणी आनंद आनंद समर्थ मनी कर फिरवला मुखावरणे असे दृढ उठवले अकलकोटी त्या अवसरी मौत होते सेवेकरी परी समर्थांचे प्रतिकरी स्वामी सुद्धा उरी होते स्वामी सुद्रात्रंदीन समर्थ अंबुडे करते भजन पायी खडावा घालून प्रेमरंगी नसते एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदांत स्वामी सुद्ध भजन करिता पायी खडावा घालून एका समय साधूनी समर्थ सांगते त्या कारणी आम्ही जातो निजधामी वारसा पुढे चालवावा स्वामी वचन ऐकूनी स्वामी सुंदे शब्द होई कल्पना ना सहायतासी स्वामीन कैसे जीवन वारण अर्विनी स्वामी सी ऐसे न करावे काही मी अजान निकरू तुमाचे आई स्वामी दर्द हृदय अशी म्हणती आम्ही तर हृदय वास करू निशे चिंता न काही करावी असो मग स्वामी सुद्धा ते स्थळ सोडून धरता नगरा बाहेर येता मार्ग धरित मुंबईचा स्वामी वचने दिखा उद्योगावला अंतरी बोकीन झाला परतोनी नाही आला जन्मवरी अकलकोटी त्या दुखी उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी सुद्धा दुखे करून दुःख करे दिवस रात्र चिन्ह शिक्षण बरी तुझी रोग लागला शेवटी आजारी पडला ऐसा समाचार समजला अकलकोटी समर्थांते स्वामी सुद्धाचे ज्यांनी राहत असे त्यासाठी दिन्ये वर्तमान ऐकून विनय समर्थांते मग समर्थ त्या अवसरी मुंबईस पाठवले सेवेकरी मंत्री सुद्धा ते सदुरी मनसनी दानावी
बरी सुद्धा सांगा ती आला नाही अकलगुटी गिर दुःख त्याचे गोटी रात्रंदिन सळत असे मग सांग ती समर्थात असे घालून भेट घेऊन यावे तर कुणीतरी जाऊन येईल तथापि स्वामी स्वामी सुतबाई अकलगुटी आला नाही दिवसेंदिवस दे क्षीण चालला शेवटी बोलले समर्थ आता जर नाही सत तरी तो बर नाही तर ठेवी देवडू की याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुता बरी तर आला अकलगुटा जीवित भरण केली आचार वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे केला स्वास सरलो खुळते अकलकोटी त्या दिनी समर्थ करते विचित्र करणे बैसले स्नान करून परिगंधन लावते भोजनाते नवते धरणेवरी अंग टाकते गुन्हा संगेने बोलते रुदन करते क्षण क्षणी इतका माझे सतुर मुंबई आली दार सुरत झाला समाचार स्वामी सुदगत झाला मग काको बहिणी सतुर जवळी केले मुंबापुर तिथे समजला समाचार परत्र पावला आत्मज नीच पुत्र मरण वार्ता ऐकून गर्दी आकांता तो दुःख तुव समय समय वर्णिता दुःख अंतरी होत असे असो मग काको बाई अकलकोटी लवलाई परतोनी आला बाई बोलला काय स्मरतांते सुत आपला भक्त असो ना अकाली पावला काम मरण मग स्मरते जे चरण त्यांचे तरण होई कसे समर्थ बोलली ती असे उल्लंघिले आमच्या आज्ञेसी संधी सापडली काळासी उडून बळी चिमकलेला धन्य धन्य स्वामी कुमार उतरला भोजी सर ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली इथे श्री स्वामी चरित सारामृत नाना प्राकृतिक कथा संबंध भावी भक्त परिसोता सप्तदशदाय गुड हा श्री भगवत चरणार्पणमस्तु श्री रस्सु शुभम भवतु। अध्याटरावा श्री गणेश नमः। स्वामी स्तुतीच्या गादीवरी कोणीमा अधिकारी असा प्रश्न सेवेकरी करता ते समर्थांते तेव्हा बोले समर्थ सेवेकरी असे समृद्ध परी एक मजला त्यांत योग योग निधीसेना जेव्हा इला आमच्या मासी त्या समय बोर पाकरासी अधिकारी नेमका दिसे चिंता तमी करावी बोर पांकरा समर्थ म्हणते वेळोवेळा रात्र दिन चोथी तोची चाळा मोठमोठ्या ने उरडते आमचे बाराची विट जतन करावे नीटा वारानार मध्ये समर्थ काकोबाई लागुनी लपून ठेवली विटेसी दिदिली पाहिजे अम्मासी याचा अर्थ कवनाची स्पष्ट काही कळेना असो स्वामी सुताचा भ्राता कोकणात राहत होता स्वामी सिद्ध मृत्यू पावता वर्तमान कळले त्या तो केवळ अज्ञान दादा त्याचे अभिनाम त्याचे शरीर समाधान कृषी होत चालला काकोबनी द्यासी आणविले आपणापासी एके दिवशी समर्थासी दादा प्रती दाखविले समर्थ बोलले बाईसी चार वेळा जीव घाले असी आरोग्य बाळाची चिंता मानसी करू नको त्याप्रमाणे बाई करता दादाच झाले आरोग्यता समर्थांची कृपा होता रोग कुठे राहिला केज गाव मुगलाईंत तेथे नानासाहेब भक्त त्यांनी बांधला श्रींचा मठ द्रव्यभूत खर्चले श्रींची आज्ञा सत्य पादुका सभ्या मठांत या कारणे अकलकोटी येतात दर्शन घेत समर्थांचे ते म्हणती काकूबाईशी स्थापन करा पादुका स्थापन करायची तुम्ही पाठवा दादासी समागम आमच्या बाई म्हणे तो अज्ञान तशा शरीर समाधान त्याची काळजी घे लोक ना सत्य सांग मत लागे समर्थ ऋतू ऐकून म्हणती द्यावे पाठवणं बाळ आहे जरी अज्ञा तरी सांभाळते असे मनुष्य पुनश बाई समर्थ पुनश बाईशी बोले त्या तुमचे काय गेले अम्मा सी दिसेल जे बोले ते मी करू की शेवटी म्हणजे सांगा ती दादासी पाटील लेखीची प्रती पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी पुढे सेविकरांनी सांगती जसे मुंबईस पाठवते ब्रह्मचारी आज्ञा करते असे सभा गादीवरी दादा सिकरणी गोसावी मुंबईची गादी चालवावी स्वामी सुताची असावी कपनी जुळी निशान ब्रह्मचारी दादासी उपदेश ते दिवस नशी गोसावीने गादीसी चालवावी आपण दादा जरी अज्ञान होता तरी अशा गोष्टी करता नकार म्हणायचे सर्वदा अनुरुचित दादाची यापरी ब्रह्मचारीनी पहिली खडबड करून शेवटी दादासी मुंबईने अकलकोटा पाठवले समर्थ ऐशासी आज्ञा केली भुजंगासी घेऊनी माझ्या पाद धन्य गुरुचे मेहमान पादुका स्पर्श करून झाले तत्काळ ब्रह्मज्ञान काय धन्यता वर्णावी असो दादाची पावली वृत्ती काकूबाई दसकली चिती मने समर्थे दादा प्रती वेड खचित लावले ती मनेची समर्थ आपण काय करता दादाचे शरीर देवता पादुका काय म्हणून समर्थ बोलले देसी जे बरे वाटेल अम्मासी त्याचे करूया समय असी व्यर्थ बडबड करू नको काकूबाई बोले वचन एकासी गोसाई बनून टाकीला आपण मारणे इतकीची पुरे झाले ऐकून येशा वचनाला समर्था सिकृत आला गाला म्हणती बाईला खोड्या माझी सद्वर काकूबाईने आक्रंत करणी मांडला अनर्थ नाना अपशब्द बोलता बाळपिटीत स्वस्त परी समर्थ त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही दादासी बनले गोसावी कपणी जोळी अर्पली
दुसरे देश दादा से समर्थ पाटी दीक्षित पहुनी काकूबाई से दुख चाल पार समर्थासी आसू आले अधिक कौतुक मांडले दादा से जवळ बोलावले काय सांगितले ते असे अनुसया तुझी माता तिथपाशी भिक्षा मागाता अवश्य म्हणून जत होता ज्यांनी जवळ पाहतला असे बाईने परव भाऊनी कृता विश्रांत करणी मने तुझे करणी लोक लोक अपाद करण ऐकुनी मातेची उक्ती दादा तिचे प्रती बोलती ऐक सुखे तुझे गमती माते आजपासनी पुत्राचे ऐकून वचन उदास झाले तिचे मना असो दादा गोसावी होणं स्वामी भजनी रंगले काही दिवस झाले स्वामी श्री गणेशाय नमः एकाग्र चित्ते करता श्रवण तीने होय दिव्य ज्ञान त्या ज्ञाने परमार्थ साधना पंथ सुलभोत असे बोलणे असा बोलणे असो ही आता वर्ण पुढे स्वामी चरित्र अत्याधरे श्रवण करता सर्वार्थ पावी जैनिषे प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नृसिंह सरस्वती ज्यांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली कृष्णा तटाके क्षेत्री पवित्र ते देखिले त्यांनी समस्त नाना योग्य भाषे बौद्ध मा साधू देखिले करावी हटक साधना ऐसेच्या बौद्धीना नाना साने फिरण शोध करती गुरुचा जपी दपी संन्यास संख्ये देखिले ज्ञान त्यांचे पाहिले कितीकांचे चरण धरिले परी गेले व्यर्थचे एके समय एकल कोटी स्वामी दर्शनाच्या दुर्मी बोटी आले नृसिंह सरस्वती महिमा श्रींचा ऐकुनी सन्मुख पाहुणी दयाला आज्ञा चक्र भेदांतला एक श्लोक सदर म्हटला स्वर्णी पडला त्यांच्या श्लोक एकदा तिची समाधी लागली त्यांची स्मृती न राहिली देयाची ब्रह्मरंध्री प्राणवायू आश्चर्य गर्दी सकळ जण असू झाले काही वेळ समाधी उतरणे तत्काळ नृसिंह सरस्वती धावले स्वामी पदांबुजांवरी मसक ठेवले झडकरी सद्गती झाले अंतरी हर्षपुटीने सामावे उठून या करती स्तुती धन्य धन्य येती मूर्ती केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे स्वामी कृपा झाली तिने माझी इच्छा पुरली चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला असो नृसिंह सरस्वती आनंद क्षेत्री परतून येते देतेचे वास्तव्य करते सिद्धी प्रसन्न जयाला बहुत धर्म कृती केली दूर दूर करते गेली काही दिवशी केवळी अकलकुटी पाहतले घेतले समर्थांचे दर्शन उभे राहिले कर जोडून झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहुनिया पाहुणी नृसिंह सरस्वतीचे समर्थ बोलले त्या समयासी लुकी धन्य दाभावला असे वारेशी दाभावली दिसे दावे सोडून तरी श्रेष्ठ दोपावसी जनी मग सहजाची सरभवणी अंतिचा सुखाने ऐकुनी समर्थांची वाणी आशेर वाटले सगळं म्हणी नृसिंह सरस्वती स्वामी असून विपरीत केवी कर दिला परी अंतरीचे खून येथे तत्काळ जाणून पाहू लागले अदेव अधुवदन शब्द ऐकून बोलवे असो देवापासून सिद्धी दिदी सोडून येऊन राहिले ससाने धर्मगुरुते बहु केले यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार त्याचे ज्ञान साचर समर्थ कृपेने झाले वासुदेव बडके ब्राह्मण थोर ज्याचे प्रसिद्धी सर्वत्र इंग्रजी अंमलात निवार उनी पंड केले जाणे समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वतास ऐसे वाटले त्याचे चित्ता दर्शना ते पातला स्वकार्य चिंतनी अंतरी खडक दिले श्रींच्या करी मने मजवरी कृपा जरी तरी खडका दिदे तिला जाऊनी बसला दूर श्रीने जाणेले अंतर त्याचे पावणे कर्मगुर राजगुरु मानसे लगभग उठली सारी सदर आली बाहेरी दरवडाच्या झाडावरी तलवार दिली टाकुने कार्य आपण येजुले ते शेवटाने जाय बोले ऐसे समर्थ दर्शवले म्हणून दिले खडक करी परी तो अभिमानी पुरुष खडक घेऊन तैसेचा आला परे स्वसनासा झेंडा उभारला बंडाचा त्या त्याचे यश न आले सर्व हेतू निष्फळ झाले शेवटी पारिपत्य भोगले कष्ट केले व्यर्थची असं स्वामींचे भक्त दादे बसले विख्यात राती अकलकोटांत राजश्री सरदार आया पाश तोडून दृढ झाले स्वामी चरणी भजन भजन निश्चितीने करता ती आनंदे अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी यमदित देशे दृष्टीसी मृत्यू समय पाहतला पाहून या विपरीत परी श्रीचरण धरले झडकरी उभा राहिला काळ दुरी नवल परी झाले दीन वदन होणे दृढ गाठले मिठी चरणी दात्या करते विरवणे विनवणे मरण माझे चुकवावे ते पाहुणी श्री समर्थ गुरुदान दासी काय सांगत असे माझा भक्त आयुष्याचे निसरले वेळतोर शब्द दिसत त्याचा जसे अंत त्याचे नाव येतात तरी त्या स्पर्शात इकरू नको ऐसे समर्थ बोलली तुझी नवल वर्तले तत्काळ ऋषभाचे प्राण गेले धरणी पडली कलेवर जन भावनी आशीर्वादी धन्यता वर्णी दादी बैला प्रति दिली मुक्ती मरण चुकले दात्याचे ऐशा लिला संख्य वर्ण जाता वाढील ग्रंथ हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्र येथे इथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृतिक सुमंत सदा परिसो प्रेमळ भक्त एकोणविसावा अध्याय गुड हा श्री रसु शुभम भवतु अध्याय विसावा श्री गणेशाय नमः जय जाजी करुणा करा जय जाजी अधिवरा भक्त जन संतापरा सर्वेश्वरा गुरुराया वरिता समर्थांची गुण नाना दोषोती दहन सांगता एकदा पावन भक्ता श्रोता तुगी असो कुणी एक दिवशी याच्या धोरणी मानसी गृहस्थ एक दर्शनासे समर्थांच्या पातला करुणी या श्रींची स्तुती माता ठेवला चरणावरती देवा समर्थ त्या देवती आस्तवदनी करुणी
फकीर बोलावले पाच जण जीव घातले ते फकीर तृप्त होऊन जाते उचिष्ट उरले पात्रावरती देवा समर्थ आज्ञापती गृहस्थाचे सद्वर शेष नगरी ग्रहण तुझे मनोरथ दिल पूर्ण परी त्या गृहस्थाचे मना साक्षिक झाले ते द्वा मने येवन याती अपवित्र त्यांचे कैसे घेऊ उचिष्ट याती मध्ये पावन कष्ट कळदा सुजना गोष्ट आला मनी ऐसा विचार तो समर्थांस कळला सत्र म्हणती अभाविक नर कल्पनाची दियाची आत इतक्या माझी साजिक कोणी भ्रमिष्ठ गृहस्थ एक येऊन स्वामी सन्मुख स्वस्तो बारायला दारिद्र्य ग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ठ फिरे रात्रंदिन द्रव्य मिळवाय साधन त्या जवळी नसे बरे त्याचे देखुने समर्थ म्हणती अवशिष्ट गीतरित दोन्ही शंख मनात पात्रावरी बसला त्याचे बोलले समर्थ तू मुंबापुरी जाय तरी सफल होतील मनोरथ द्रव्य प्राप्ती होईल स्वामी वचने भाव धरला तत्काळ मुंबईस आला उगाच भटकू लागला द्रव्य मिळेल म्हणून प्रभा समय एक दिवशी गृहस्थ निघाला फिर्यासी येऊन एका घरावासी ससे उभा राहिला तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई बाहेर येऊन या बाई गृहस्थ पडला दृष्टीशी तिने बोलाविला त्याला आसनावरी बसला 10,000 दिदल्या नोटाने सत्वर गृहस्थ म्हणी आनंदला बाई ते आशीर्वाद दिदला द्रव्यला भूत आला शुद्धी भरी सत्वर समर्थांचे वचन सत्य गृहस्थ आली प्रचिता वारंवार स्तुती करीत सूत्रगात स्वामींचे इथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा ऐकोद्भाविक भक्त विसवाध्याय गुढ श्री रस्सु शुभम भवतु। अध्याय 21 श्री गणेशाय नमः स्वामी चरित्र सारामृत झाले 20 अध्यायापर्यंत करुणी माझे मुख निमित्त बदले श्री स्वामी राज आता कळसा अध्याय 21 कृपा करुणी बदवावा हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्त जनांकारणे संपावा अवतार आता ऐसे मन माझी चढदी ही त्या गुणी तत्वता गेली सस्तान येते राज शके 1800 पूर्ण संवत्सर ते बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार दिवस गेला 3 प्रहर चतुर्थ प्रहराचा अवसर चित्त करुणी एकाग्र निमग्न झाले निज रूपी षट चक्राते भेदून ब्रह्मरंध्राची धुन आत्मज्योत निघाले पूर्ण हृदयामधून निते द्वार जवळ होते सेवी करी त्यांच्या दुःख झाली अंतरी शोक करते नाना परी तो वर्णिलान जाय अकलकोटीचे जन समस्त दुःखी करून आक्रम जात तो वृत्तांत वर्त्या ग्रंथ वाढिले समुद्र सार असो स्वामींच्या अनंत लिला जना सन्मार्ग दाविला उद्धरिले जडमुडाला तो महिमा कोण वर्णे कोकणात समुद्र तरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी पालशेत ग्रामा माझा रे जन्म माझा झाला असे तेथेचे बालपण गेले आता कोपरली सेने केले उपशिक्षक पद मिळाले विद्यालय संप्रत वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्यांचे शंकर शेठ त्याचे स्नेह झाला निकट आश्रयदाते ते माझे त्यांचे स्वामी चरणी भक्ती भावार्थी पूजन करते दिवसा बजल्याचे ते स्वामी चरित्र श्रवणाचे ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गायले हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प प्रथम अध्यय मंगला चरण कार्य सिद्धार्थ देवता सवन आधार स्वामी चरित्रास कोण इच्छी कथन केले श्री गुरु कर्दनातून आली स्वामी रूपे प्रगटले भूरी प्रख्यात झाले एकतन द्वितीय अध्यायी ताराव्या भक्त जनाला अकलकुटी प्रवेश केला तेथे स्वामी आवरला तृतीय अध्यायी निशयी स्वामी सकरा छळ आले दोन संन्यासी गल तिची वृत्त सकल चौद्या माझी उरलेले बल्लभराव राजा बडू देसी त्याने न स्वामीसी पाठवले कारभारसी पाचवंती कदा यशोधराव सरदार तेसी जाऊला चमत्कार तयांचे ऋत समग्र सव्य दुभर निले विष्णुबा ब्रह्मचारी त्यांचे स्वामी चरणावरी भक्ती चढले कोणी प्रकारे ते सातव्यांत सांगितले शंकर नामी गृहस्थ होता ब्रह्मसंबंधी ग्रस्त त्यासी गेले दुःखमुक्त आठव्यांती कदा खर्चने द्रव्यभूत त्यांनी बांधला सुंदर मठ ते वर्ण समस्त नव्यांत केले सई चिदंबर दीक्षितांचे वृत्त वरले दशमाध्यायंत ते एकता पुनित श्रुती सत्यचे 11 वाणी 12 तैसाच्या अध्याय 13 बाळा 5 त्यास बरवा त्या माझी निरूपला भक्ती मार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो 14 अध्याय पूर्ण सत्तारक भाविका बसा पदेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड भवता 15 वर्णिली हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त 16 सत्रात निश्चित ऋत त्यांचे वर्णिले स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यासे लागला भजन चंदू जो दादा बुआ प्रसिद्ध 18 ऋत त्यांचे वासुदेव भडक्याची गोष्ट आणि तात्याचे वृत्त वर्णले 19 सारांश रूपी सत्यबाई एक गृहस्थ निर्धन त्यासे आले भाग्यपूर्ण तेचे केले वर्ण 20 निर्धारे स्वामी समाधीस्थ झाले 21 वर्णिले ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निविदिले पूर्ण केले स्वामी चरित्र
शके 1819 वसंत ऋतु चैत्र मास गुरुवार व त्रयोदशी सा पूर्ण केला ग्रंथ बलवंत नामी माझा पिता पार्वती माता पतिव्रता वंदनिता उभयंदा ग्रंथ समाप्त केला से स्वामी निधीतला आवर जो भावी वाचिले चरित्र त्यासी आयुर आरोग्य पार संपत्ती संतती प्राप्त होय त्याचे वाढो विमल कीर्ती मुखी वस सरस्वती भवसागर अंतर्नांते मोक्ष पद मिळो त्या अंगी सर्व विनय बसु वृथाभिमान तो नसो सर्व विद्यासार गौसो भक्त श्रेष्ठा लागुनी ज्या कारणी ग्रंथ रचिला जिही प्रसिद्धी सानिला त्यासी रक्षावे दयाळा कृपा गणा समर्था स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे विचुना सुंदर माळा करुना आला घेऊन विष्णू कवी आपल्या कंठी तत्काल गालुनी चरणी ठेविला भाल सदोदित यासा प्रतिपाल करावा बाळ आपुले इति श्री स्वामी चरित्र सार अमृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसद्भाविक भक्त 21वा अध्याय गुढ हा श्री स्वामी चरणार्पणमस्तु शुभम भवतु इति श्री स्वामी चरित्र सार अमृत संपूर्णम् ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय गंगा गोदावरी माता की जय सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय श्री स्वामी समर्थ गुरु माउली की जय भारत माता की जय उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी ऐसा है श्री अम्बा माता की जय श्री अम्बा माता की जय श्री अम्बा माता की जय भारत माता की जय धन्यवाद।